लूज ठेवा. तिथं ताण तळपण्यासाठीच तर करायचं आहे भाऊ. पॅन्ट हे करून मिटून गेला म्हणजे काढून ठेवायच्यापासून काढू नाही काढा वर करून इथूनच टाईट आहे ना पोटरेल. हा आता सिलच मारले. घ्या घ्या अजून घ्या घ्या नाकातून घ्या थोडा घ्या थोडा. पडताय का साईड इकडे चला थोडंसं चल जर करा ना ते कालच्या डब्बे घेऊन लागला जमणार का? येऊन येईन ना जागेवर. हा माझ्या काय प्रॉब्लेम आहे त्याची? तुमचं सायटिका सारखी नस आहे. त्याच्या कसं काय होणार मग? तर सायटिका सारखी नस आहे ना इथून तुमच्या एक ढुंग वर खाली असं दिसते एक्सरे मध्ये. त्याच्या कसं